नमस्कार, कोमल्स रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक उपवास स्पेशल रेसिपी, ज्या रेसिपीचं नाव आहे फराळी साबुदाणा चिवडा। हा चिवडा एकदम झटपट बनणारा आहे आणि तो तुम्ही कधीही बनवू शकता। चला तर बघूयात फराळी साबुदाणा चिवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी मी घेतलेला आहे भाजून घेतलेले शेंगदाणे 1 वाटी, नायलॉन, चवीनुसार मीठ आणि 3 ते 4 हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे। प्रथम मी एका तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये मी घालणार आहे नायलॉन। हे नायलॉन आपल्याला मंद गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे आणि हे नायलॉन तळताना घाई करायची नाहीये, कारण जर तुम्ही गॅस फुल ठेवलात आणि हे नायलॉन तळायला टाकलेत तर ते नायलॉन करपते आणि आतून कच्चेच राहते, म्हणून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे। अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील। इथे तुम्ही बघू शकता नायलॉन छान फुगलेत आणि हे आतून कच्चेही नाहीयेत। इथे माझं नायलॉन तळून झालेलं आहे आणि आता मी याला काढून घेणार आहे। अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर तुम्ही इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करू शकता। अशाच प्रकारे मी सर्व नायलॉन तळून घेणार आहे। इथे मी सेम तव्यामध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे थोडे तळून घेणार आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही इथे कच्चेही शेंगदाणे घेऊन त्या तेलामध्ये तळू शकता। त्या शेंगदाण्याला थोडा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे। इथे माझे शेंगदाणे तळून झालेले आहेत आणि आता मी थोडं तेलामध्ये हिरवी मिरचीही छान भाजून घेणार आहे। त्यालाही आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। इथे तुम्ही मिरची तुमच्या तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता। इथे माझी मिरची भाजून झालेली आहे आणि आता मी त्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ। आता मी त्यामध्ये घालणार आहे तळून घेतलेले शेंगदाणे। हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिरची आणि शेंगदाण्याला त्यात मीठ लागलेलं असतं। आणि आता त्यामध्ये मी घालणार आहे तळलेले नायलॉन। आणि आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपला साबुदाणा चिवडा तयार आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आणि हो, शेअर करायला विसरू नका। तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद। पुन्हा भेटूया आपण एका अशाच छानशा रेसिपी सोबत। थँक यू।